नमस्कार. आज आपण डिटर्मिनंट मेथड किंवा तिला क्रेमर्स रूल बोलतात. क्रेमर्स या शास्त्रज्ञाच्या नावावरून या मेथडला नाव देण्यात आलंय. तर हे क्रेमर्स रूल नुसार आपण हे सायमल्टेनियस इक्वेशन कसे सॉल्व्ह करायचे ते पाहणार आहोत. तर आतापर्यंत आपण पाहिलेली मेथड ज्या होत्या ते पहिली मेथड आपण पाहिली इमिनंट मेथड, त्याच्यानंतरची आपण पाहिली ग्राफिकली मेथड आणि आता आपण थर्ड पाहणार आहोत ती डिटर्मिनंट मेथड किंवा तिला आपण क्रेमर्स रूल बोलणार आहोत. तर याच्यामध्ये आपण एक सुरुवातीला समजून घेऊया की आपण आतापर्यंत जे पण इक्वेशन पाहिले ते ह्या फॉर्म मध्ये होते ax by c where a b and c are real number होते, are real number. आणि आपल्याला माहिती आहे की आपण सायमल्टेनियस इक्वेशन सोडवले होते, असे इक्वेशन ज्याच्यामध्ये एकापेक्षा जास्त इक्वेशन असतात आणि ते आपण सॉल्व्ह केले होते. तर इथं पण जर सायमल्टेनियस इक्वेशनचा विचार करायचा आहे याचाच अर्थ दोन इक्वेशन असते आणि म्हणून जर एका इक्वेशनला एक इक्वेशन 1 आणि दुसऱ्याला दोन नाव दिले तर आपण काय भेटेल आपल्याला, तर आपल्याला भेटेल a1 x1 b1 y1 is equal to c1 हे एका इक्वेशन आणि दुसरे इक्वेशन भेटेल a2 x2 b2 y2 is equal to c2. तर अशा प्रकारे आपण जे आतापर्यंत इक्वेशन पाहायचो फर्स्ट इक्वेशनला आता आपण असं नाव देणार, सेकंड इक्वेशनला असं नाव देणार आणि याचं कंपॅरिझन आपण ax कोणते इक्वेशन येतील त्याचं कंपॅरिझन आपण ax by is equal to cc करणार आणि त्याच्यानंतर आपल्याला फर्स्ट इक्वेशन मधील सर्व जे व्हेरिएबल आणि कोएफिशिएंट आहेत त्यांना अशा प्रकारचं a1 x1 b1 y1 आणि c1 नाव देणार. तर सेकंड जे इक्वेशन होती त्याच्यामध्ये आपण a2 x2 b2 y2 is equal to c2 अशा प्रकारचे नाव देणार आहोत आणि हे नाव दिल्यानंतर आपण जे यांचा जो रूल आहे क्रेमर्स रूल त्याप्रमाणे आपण यांना सॉल्व्ह करणार आहोत. तर आपण अशा प्रकारचे जर पाहिलं तर याच्यामध्ये आपल्याला d शोधायचा आहे म्हणजे डिटर्मिनंट. तो d शोधण्यासाठी आपण काय यूज करणार आहोत, तर आपण जे यूज करणार आहोत ते आहे इथं a1 a2 इथं b1 b2 अशा प्रकारे आपण ह्या डिटर्मिनंट मध्ये लिहिणार आहोत. याला डिटर्मिनंट मध्ये लिहिल्यानंतर आपण आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आहोत a2 to b2 आणि त्याच्यातून हे जे आहे याला सबट्रॅक्ट करणार आहोत. तर इथे येईल त्याच्यामुळे a1 into b2 minus b1 into a2 हे ही जी मेथड आहे आपल्याला डिटर्मिनंट शोधण्यासाठी होईल. त्याच्यानंतर डिटर्मिनंट ऑफ x शोधायचं आपल्याला. त्याच्यासाठी आपल्याला जे मल्टिप्लिकेशन करायचे ते आहे c1 c2 आणि b1 b2 अशा प्रकारे. तर आपल्याला इथं त्याचं होईल क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचं याच्यासारखंच c1 into b2 minus b1 into c2 अशा प्रकारचं. आणि त्याच्यानंतर नेक्स्ट आपलं जे आहे डिटर्मिनंट ऑफ y शोधायचं आपल्याला. तो पण अशाच प्रकारे पण इथं होईल a1 a2 आणि इथं होईल c1 c2. तर अशा प्रकारचे व्हॅल्यू आपल्याला लिहिल्यानंतर इथं पण क्रॉस मल्टिप्लिकेशन होईल a1 into c2 minus c1 into a2 अशा प्रकारे क्रॉस मल्टिप्लिकेशन करून आपण d ची व्हॅल्यू काढणार, नंतर dx ची डिटर्मिनंट ऑफ x ची काढणार, त्याच्यानंतर डिटर्मिनंट ऑफ y ची व्हॅल्यू काढणार आणि त्याच्यानंतर आपण क्रेमर्स रूल नुसार बाय क्रेमर्स रूल आपण x ची व्हॅल्यू काढणार आहे. x ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण वापरणार डिटर्मिनंट ऑफ x अपॉन जी व्हॅल्यू आलेली डिटर्मिनंट x अपॉन डिटर्मिनंट ची व्हॅल्यू याचा उपयोग करून यूज करून आपण x ची व्हॅल्यू काढणार. त्याच्यानंतर आपण y ची व्हॅल्यू काढण्यासाठी डिटर्मिनंट ऑफ y अपॉन डिटर्मिनंट हे वापरणार जी आपण इथं व्हॅल्यू काढलेली असेल त्याचा उपयोग करून आणि क्रेमर्स रूल नुसार आपण x आणि y
यांची व्हॅल्यू काढून किंवा ही जी x आणि y ही जी व्हॅल्यू येईल तेच आपलं या जे दिलेलं सायमल्टेनियस इक्वेशन असेल त्याचं सोल्युशन असणार आहे. तर आत्ताच आपण पाहिलं की क्रेमर्स रूलचे जे रूल होते ते आपण पाहिलेत. आता तेच आपण इथं आपण ज्या स्टेप पाहणार आहोत ह्या मेथडने सायमल्टेनियस इक्वेशन सोडवण्यासाठी ज्यावेळेस आपण डिटर्मिनंट मेथड वापरतो त्यावेळेस काही रूल आपण जे क्रेमर्स रूल म्हणून ओळखतो ते वापरणार आहोत. त्याच्या स्टेप्स काय आहेत तर पहिल्यांदा आपण सुरुवातीला जसं सांगितलं होतं मी आता की हे जे इक्वेशन आहेत ते ह्या फॉर्म मध्ये x by c ह्या फॉर्म मध्ये आपण लिहिणार. त्याच्यानंतर d ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण हे सूत्र वापरणार a1 b1 a2 आणि b2. dx ची व्हॅल्यू शोधण्यासाठी c1 c2 b1 b2. त्याच्यानंतर फाइंड द व्हॅल्यू ऑफ dy आपण काय करणार a1 a2 c1 c2 आणि त्याच्यानंतर x ची व्हॅल्यू पाहण्यासाठी आपण dx d आणि y ची व्हॅल्यू पाहण्यासाठी आपण dy d ह्या सूत्रांचा वापर करणार आहोत. तर त्याच्यासाठी आपण फर्स्ट जे इक्वेशन आहे जे आपल्या बुक मध्ये दिलेले आहे ते पाहणार आहोत. पण एक्सरसाइज 1 प्रॅक्टिस सेट जो दिलेला आहे आपला प्रॅक्टिस सेट 1.3 चा फर्स्ट प्रश्न जो आहे तो पाहणार आहोत. तर आता आपण जे फर्स्ट क्वेश्चन आहे तो पाहणार आहोत प्रॅक्टिस सेट 1.3 मधला. याच्यामध्ये आपल्याला जे स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये दिलेले आहेत नंबर 3 2 4 and 5 याचा आपल्याला जे फिल इन द ब्लँक्स लिहायचे. तर आपल्याला इथं फिल इन द ब्लँक्स मध्ये लिहून घेऊया 3 इंटू आपल्याला इथं काहीच दिलेलं नाहीये ब्लँक आहे मायनस आपल्याला इथं ब्लँक दिलेलं आहे इंटू 4 इज इक्वल टू ब्लँक -8 आणि बरोबर किती ते शोधायचं आपल्याला. तर आपल्याला माहिती आहे आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करतो आणि त्यानुसार 3 इंटू 5 होईल इथं. त्याच्यानंतर क्रॉस मल्टिप्लिकेशन नुसार 2 इंटू 4 होईल. तर 5 3 चा 15 होईल आणि 4 2 चा 8 होईल आणि 15 मायनस 8 केल्यानंतर आपलं आन्सर जे आहे ते 7 येणार आहे. त्याच्यानंतर आपण सेकंड क्वेश्चन पाहूया. तर त्याच्यामध्ये जे प्रश्न क्वेश्चन दिलेला आहे तो पहिल्यांदा पाहूया आपण काय दिलाय तो. तर त्याच्यामध्ये आपल्याला क्वेश्चन दिलेला आहे की फाइंड द values of following determinant. तर आपल्याला डिटर्मिनंटची व्हॅल्यू शोधायची. आपल्याला 3 डिटर्मिनंट दिलेले आहेत. त्याचा फर्स्ट जो डिटर्मिनंट आहे किंवा फर्स्ट जे क्वेश्चन आहे तो आहे इन स्क्वेअर ब्रॅकेट -1 7 2 and 4 हे स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये दिले. आपल्याला याची व्हॅल्यू शोधायची. फक्त डिटर्मिनंटची व्हॅल्यू शोधायची. याचाच अर्थ फक्त आपल्याला d ची व्हॅल्यू शोधायची. तर आपल्याला माहिती आहे d ची व्हॅल्यू शोधण्यासाठी आपल्याला जे सूत्र दिलेले आहे किंवा सूत्र जे आहे आपल्याकडे त्याचा आपण याच्यासाठी वापर करणार आहोत. तर आपल्याकडे काय आहे तर याच्यामध्ये आपण काय करणार की जे ह्या स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये आहे -1 आणि डिटर्मिनंट साठी याचं कंपॅरिझन आपण यांच्याशी करणार आहोत. तर आपल्याला माहिती आहे बरोबर आपण डिटर्मिनंट शोधण्यासाठी आपण जे रूल सूत्र वापरतो फॉर्म्युला वापरतो तो पाहणार आहोत. तर तो we know d is equal to काय आपण लिहिलेलं इथं a1 a2 b1 b2. जर याच्याशी आपण कंपेअर केलं या ब्रॅकेट मध्ये जे नंबर रियल नंबर दिले त्यांच्याशी तर आपल्याला माहिती आहे आणि याचंच व्हॅल्यू आपण काय होतं क्रॉस मल्टिप्लिकेशन करून काय होईल a2 into b2 minus b1 into a2. तर आपण जर याच्याशी असं कंपॅरिझन केलं तर काय होतंय तर आपल्याला इथं a1 म्हणजे काय आहे -1 into 4 minus b1 किती आपला 7 into 2. तर इथं आपलं -1 into 4 -4 होईल -7 into 2
14 होईल. मग मायनस मायनस हे मायनस मायनस दोन साइन सेम असेल तर त्यांच्यात ॲडिशन होऊन कॉमन साइन दिलं जातं आणि म्हणून -18 हे आपला क्वेश्चनचा आन्सर झालं. त्याच्यानंतर आपण सेकंड क्वेश्चन पाहणार आहोत त्याच्यातील. तर सेकंड क्वेश्चन मध्ये जे आपल्याला नंबर दिलेले आहेत तर ते पाहूया आपण की आपल्याला नंबर कोणते दिलेले आहेत. त्या हिशोबाने आपण एक सेकंड क्वेश्चन लिहूया आपण. तर हा जो सेकंड क्वेश्चन आहे तो आहे 5 इन स्क्वेअर ब्रॅकेट 5 3 -7 and 0 अशा प्रकारचा. तर आपण we know जे सूत्र आहे ते लिहून घेऊया. काय d is equal to in ब्रॅकेट इन स्क्वेअर ब्रॅकेट काय a1 b1 a2 b2 तेच इक्वल टू काय होईल a1 क्रॉस मल्टिप्लिकेशन a1 b2 मायनस b1 a2 अशा प्रकारचं. तर आपल्याला a1 ची व्हॅल्यू माहिती तर 5 आहे म्हणजे फर्स्ट ब्रॅकेट मध्ये 5 into 0 मायनस b1 ची व्हॅल्यू 3 into -7 is equal to 5 into 0 0 होईल मायनस 3 into -7 -21 होईल. आता हे मायनस आहे आणि हे मायनस आहे आणि दोन मायनस मल्टिप्लिकेशन होतात आणि प्लस होतात आणि म्हणून आपलं जे आन्सर आहे सेकंडचं d ची व्हॅल्यू किती 21 आहे. किती 21 आहे. याच्यानंतर आपण थर्ड क्वेश्चन जो पाहणार आहोत तो थर्ड जो दिलेला आपला शेवटचा तो पाहणार आहोत. त्याच्यामध्ये आपण किंमत लिहायची. थर्ड जो क्वेश्चन आहे तो आहे इन स्क्वेअर ब्रॅकेट 7/3 then 5/3 then 3/2 and 1/2. तर आपल्याला माहिती याचं कंपेअर करायचंय. we know to find d काय d is equal to काय होईल a1 b1 a2 and b2. तर हेच आपण कंपेअर केलं तर काय होतं इथं a1 into b2 minus b1 into a2 अशा प्रकारचं आपलं हे इक्वेशन आहे. तर आपण याचं कंपॅरिझन ह्या d ची व्हॅल्यू काढण्यासाठी जे आपण फॉर्म्युला वापरणार त्याचं कंपॅरिझन आपण आपल्याला जे इथं एक्झाम्पल दिले त्याच्याशी करूया. तर आपल्याला माहिती आहे a1 आपला इथं आहे 7/3 into b2 आपला आहे 1/2 मायनस आपला b1 आहे 5/3 into आपला a2 आहे 3/2 अशा प्रकारचा. तर आपण इथं जर पाहिलं 7 into 1/3 into 2 minus 5 into 3/3 into 2 अशा प्रकारचं आपण याला जर सॉल्व केलं तर काय होईल 7/6 minus 5 3 जा 15/6. तर आपल्याला माहिती आहे की दोन्हींचं पण काय जे डिनोमिनेटर आहे तो सेम आहे आणि म्हणून आपण न्यूमरेटर मध्ये यांचं जी पण क्रिया प्लस किंवा मायनस ती करू शकतो. देयरफॉर 7 - 15/6 तर -8/6 तर इथं होईल 6 2 3 जा 6 आणि 2 4 जा 8 इज इक्वल टू -4/3. हा झाला डिटर्मिनंट या इक्वेशनचा -4/3 हा डिटर्मिनंट झालेला आहे त्याचा. तर अशा प्रकारे आपला जो सेकंड क्वेश्चन होता तो सॉल्व झालेला आहे. तर आपण आता थर्ड क्वेश्चन कडे जाऊया. तर आता आपण याच्यातला प्रॅक्टिस सेट 1.3 मध्ये थर्ड क्वेश्चन आहे जो पाहणार सॉल्व द फॉलोइंग सायमल्टेनियस इक्वेशन युजिंग क्रेमर्स रूल किंवा त्याला डिटर्मिनंट मेथड असा पण क्वेश्चन येऊ शकतो. तुम्ही कुठल्याही मेथड डिटर्मिनंट आणि क्रेमर्स रूल एकच आहे. फक्त तुमचं लक्ष द्यायचं आहे की आपल्याला नक्की कोणत्या प्रश्न विचारण्यात आलेला आहे आणि जर असं काही
पर्टिक्युलरली लिहिलेलं नसेल, राईट नसेल केलेलं की क्रेमर्स रूल किंवा काही, तर तुम्ही ज्या पण आतापर्यंत आपण सायमल्टेनियस मेथड, सायमल्टेनियस इक्वेशन सोडवण्यासाठी ज्या पण मेथड वापरल्या त्यापैकी कोणतीही मेथड तुम्ही वापरू शकता, परंतु पर्टिक्युलर जर एखाद्या मेथडने सोडवा असं दिलेलं असेल तर तुम्हाला ती पर्टिक्युलर मेथडच वापरायची. तर आपण हे दोन आहेत, तर आपल्याला माहिती आहे की आपण सुरुवातीची स्टेप्स काय, राईट गिव्हन इक्वेशन द फॉर्म ऑफ x by c हे त्या फॉर्म मध्ये आहे. परंतु आपल्याला आता यांच्यामध्ये फर्स्ट इक्वेशनचं काय करायचंय, आपण इथं तेच लिहूया, कंपेअरिंग आफ्टर comparing above equation with ax plus by is equal to c we get काय भेटेल आपल्याला, तर आपल्याला फर्स्ट इक्वेशन मधून a1 ची व्हॅल्यू भेटेल which is 3, b1 ची व्हॅल्यू भेटेल which one is a -4 and c ची व्हॅल्यू भेटेल ती असेल 10. त्याच्यानंतर सेकंड इक्वेशन मधून आपल्याला भेटेल a2 is equal to 4, b2 is equal to 3 and c2 is equal to 5. अशा प्रकारे आपण याचं ह्या इक्वेशनचं दोन्हींचं कंपॅरिझन ax by cc केल्यानंतर आपल्याला ह्या व्हॅल्यू भेटलेल्या. आता आपण सेकंड स्टेप कडे जाऊया, फाइंड व्हॅल्यू ऑफ d. d ची व्हॅल्यू म्हणजे डिटर्मिनंट ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपण देअरफॉर आपण पाहूया d काय, तर आपल्याला माहिती आहे a1 a2 b1 b2. मग याचाच अर्थ काय होईल, a1 b2 b1 a2 हे आपल्याला माहिती आहे. आणि देअरफॉर बरोबर काय होईल, मग याचं a1 किती आहे आपला 3 आहे इंटू b2 किती आहे b2 3 आहे मायनस b1 किती आहे आपला -4 आहे इंटू a2 किती आहे तर 4 आहे. तर अशा प्रकारे 3 इंटू 3 9 होईल, मायनस हे मायनस आहे -4 इंटू -4 -16. आता हा मायनस आणि हा मायनस असल्यामुळे हा प्लस होईल, तर 9 + 16, तर आपलं व्हॅल्यू जे आहे 9 + 16 25 येईल. हा झाला आपला d ची व्हॅल्यू आपण काढलेली आहे. त्याच्यानंतर आपण याच्यामधला जो सेकंड आहे डिटर्मिनंट ऑफ x शोधूया. आपल्याला डिटर्मिनंट ऑफ x शोधायचं आहे, त्याच्यासाठी आपलं जे सूत्र आहे ते पाहूया आपण. डिटर्मिनंट ऑफ x आपल्याला माहिती आहे काय आहे, c1 c2 आणि b1 b2. याच्याच पुढे काय होईल, याचंच c1 * b2 मायनस काय b1 * c2 बरोबर, सॉरी. तर याच्या प्रकारे c1 ची व्हॅल्यू किती आपली, c1 = 10 इंटू b2 ची व्हॅल्यू किती ते शोधूया आपण, इट इज 3. आणि त्याच्यानंतर मायनस आपल्याला काय b1 ची व्हॅल्यू पाहिजे ती आहे -4 इंटू c2 ची व्हॅल्यू किती आपली, c2 ची व्हॅल्यू आहे 5. तर इज इक्वल टू पाहूया आपण किती होत आहे, 10 * 3 30 मायनस इन ब्रॅकेट -20 बरोबर आहे 10 30 आणि हा मायनस इज इक्वल टू मायनस मायनस प्लस होईल 30 प्लस 20 इज इक्वल टू 50. तर आपली अशा प्रकारचे जी dx आहे, डिटर्मिनंट ऑफ जो x आहे त्याची व्हॅल्यू आली 50. त्याच्यानंतर आपल्याला राहिलाय कोण, डिटर्मिनंट ऑफ y शोधायचं आहे. तर डिटर्मिनंट ऑफ y इज इक्वल टू आपल्याला सूत्र पाहिजे, फॉर्म्युला काय आहे, तर a1 a2 आणि दुसरं आहे c1 c2. अशा प्रकारचा हे झालं स्क्वेअर ब्रॅकेट मध्ये. त्याच्यामुळे त्यांची व्हॅल्यू जी येईल तर क्रॉस मल्टिप्लिकेशन a1 * c2 -
C1 into A2. तर आपल्याला शोधायचे की काय A1 किती आहे आपला 3 आहे इंटू आपल्याला C2 किती आहे 5 आहे मायनस इन ब्रॅकेट C1 10 आहे इंटू A2 हा 4 आहे यांची व्हॅल्यू भेटलेली इज इक्वल टू 5 into 3 15 minus 10 into 4 14 नाही 40 तर 15 minus 40 तर -25 हे काय झालं आपली व्हॅल्यू झालेली आहे कशाची व्हॅल्यू आली आपली डिटर्मिनंट ऑफ y ची व्हॅल्यू जी आहे ती आलेली आपली -25 तर हे -25 झाल्यानंतर आपण आता आपल्याला कशाची व्हॅल्यू काढायची तर आपल्याला आता x आणि y ची व्हॅल्यू शोधायची तर आता आपण कट करूया पण ह्या स्टेप तुम्हाला लक्षात ठेवायच्या तर आपण पाहूया आता याच्या वरून आपल्याला माहिती आहे की फॉर्म्युल्यामध्ये डिटर्मिनंट ऑफ x किंवा x व्हॅल्यू ऑफ x इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ x अपॉन x हे सूत्र आहे तर आपल्याला माहिती आहे की आपले डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू जी आहे ती 50 आलेली आहे आणि इथं डिटर्मिनंट ऑफ x अपॉन d आहे तर इथं डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू 50 आली आणि डिटर्मिनंट ची व्हॅल्यू जी आहे 25 आहे तर 25 वन 25 टू 50 तर अशा प्रकारे x ची व्हॅल्यू आपली 2 आलेली आहे आणि y ची व्हॅल्यू आपल्याला माहिती आहे डिटर्मिनंट ऑफ y अपॉन d अशा प्रकारे आपण लिहून याची व्हॅल्यू काढू शकतो तर डिटर्मिनंट ऑफ y हा आपला किती आलेला आहे डिटर्मिनंट ऑफ y -25 आहे अपॉन d ची व्हॅल्यू 25 आहे 1 म्हणजे किती आला -1 तर अशा प्रकारे याच्यामध्ये x आणि y ची जी व्हॅल्यू आहे ती आपली आलेली आहे 2 and -1 तर सोल्युशन आपण कसं लिहिणार therefore solution is equal to x ची व्हॅल्यू सुरुवातीला येणार 2 and 1 अशा प्रकारे आपला जे फर्स्ट जे क्वेश्चन होता तो झालेला आहे आपण आता सेकंड क्वेश्चन कडे जाणार आहोत तर आपलं हे सेकंड इक्वेशन आहे 4x + 3y 4x + 3y - 4 = 0 आणि 6x = 8 - 5y इक्वेशन आहे आपल्याला दिसतंय की हे आपल्याला सुरुवातीला आपल्या मेथड मध्ये लिहून घ्यायचंय आणि त्याच्यामुळे comparing this equation with ax plus bx is equal to c we get काय तर आधी याला आपण त्या फॉर्म मध्ये लिहून घेऊया x plus bx is equal to c तर इथे होईल 4x plus 3y हा -4 जो आहे तो पुढे जाईल तो 4 होईल फक्त आणि दुसरं जे इक्वेशन आहे ते काय होईल 6x आहे तिथंच राहील हा -5 ह्या साइडला आल्यानंतर +5y होईल there is equal to 8 अशा प्रकारे हे नॉर्मल आपल्या ax plus bx is equal to c ह्या फॉर्म मध्ये आपलं हे जे इक्वेशन आहे ते झालेलं आहे आता आपल्याला माहिती आहे आपण यांचं कंपॅरिझन याच्याशी केल्यानंतर काय तर आपण therefore a1 is equal to किती येईल 4 त्याच्यानंतर b1 is equal to 3 and c1 is equal to 4 आणि त्याच्यानंतर आपण सेकंड इक्वेशनचं कंपॅरिझन करूया a2 is equal to 6 b2 is equal to 5 and c2 is equal to 8 अशा प्रकारे आपल्याला व्हॅल्यू भेटलेल्या आहेत आपलं ह्या नॉर्मल इक्वेशन मध्ये रूपांतर केल्यानंतर आणि त्याचं कंपॅरिझन x + bx is equal to c ह्या याच्याशी केल्यानंतर आपल्याला ह्या व्हॅल्यू भेटलेल्या आहेत आता ह्या व्हॅल्यूचा उपयोग करून आपण ह्या डिटर्मिनंट मेथडने किंवा क्रॅमर्स रूलने हे सायमल्टेनियस इक्वेशन सोडवणार आहोत तर आपल्याला माहिती आहे therefore डिटर्मिनंट इज इक्वल टू काय आहे तर याची व्हॅल्यू काय आपली
a1 a2 b1 b2. तर काय होईल इथं इज इक्वल टू काय क्रॉस मल्टिप्लिकेशन्स a1 into b2 मायनस b1 into a2 अशा प्रकारे केल्यानंतर आपल्याला काय भेटते पाहूया आपण. तर a1 किती आपला 4 आहे into b2 किती आहे 5 आहे मायनस b1 आपला किती आहे 3 into a2 किती आहे 6 बरोबर इज इक्वल टू 5 4 जा 20 मायनस 6 3 जा 18. तर 20 मधून 18 गेले तर 2 उरला. तर आपल्या d ची व्हॅल्यू जी आहे ती आपल्या आता आलेली आहे 2. त्याच्यानंतर आपण आता याची व्हॅल्यू शोधूया. d डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू शोधूया. तर डिटर्मिनंट ऑफ x इज इक्वल टू आपल्याला माहिती आहे की आपण याचं कंपॅरिझन हे c1 c2 आणि b1 b2 c करणार आहोत. तर यांचे इक्वल केल्यानंतर काय होईल इथं इथं घेऊया आपण इज इक्वल टू काय c1 into b2 मायनस b1 into c2. आपल्याला माहिती आहे की c1 ची व्हॅल्यू किती आपली c1 ची व्हॅल्यू आहे 4 into b2 ची व्हॅल्यू आहे ती आहे 5 मायनस b1 ची व्हॅल्यू आहे 3 into c2 ची व्हॅल्यू 8 आहे. तर ती c2 ची व्हॅल्यू 8 अशा प्रकारे. तर 5 4 जा 20 मायनस 8 3 जा 24. तर 20 मायनस 24 तर मायनस 4 ही व्हॅल्यू आपल्या आलेली आहे डिटर्मिनंट ऑफ x ची. आता डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू जी आहे -4. आता त्यानंतर डिटर्मिनंट ऑफ y ची व्हॅल्यू शोधूया आपण. डिटर्मिनंट ऑफ y इज इक्वल टू आपल्याला माहिती आहे डिटर्मिनंट ऑफ y चे जे आहे ते आहे a1 into a2 आणि c1 आणि c2 स्क्वेअर ब्रॅकेट कंप्लीट. तर आपण इथं पाहूया इथं होईल a1 into c2 minus c1 into a2. तर आपण जर याची व्हॅल्यू काढायला लागलो तर काय होईल a1 ची व्हॅल्यू आपली आहे 4 into जी आपला c2 आहे त्याची व्हॅल्यू जी आहे ती 8 आहे. त्याच्यानंतर मायनस नंतरचा जो आहे तो c1 आहे त्याची व्हॅल्यू 4 आहे आणि a2 चे जेलो 6 आहे. तर अशा प्रकारचं झालेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर याचं सॉल्व केलायला तर 8 4 जा 32 मायनस 6 4 जा 24. मग 32 मधून 24 गेला मायनस झाला तर किती होतात आपले तर उरतात 8 उरतो. तर अशा प्रकारे हा आपला डिटर्मिनंट ऑफ y आलेला आहे तो 8 आलेला आहे. तर ह्या 8 मधून आता आपण परत आपल्याला x ची व्हॅल्यू काढायची. तर x ची व्हॅल्यू येईल डिटर्मिनंट ऑफ x अपॉन डिटर्मिनंट डिटर्मिनंट ऑफ x आलाय -4 आणि d ची व्हॅल्यू आपली आलेली आहे ती आहे 2 म्हणजेच 2 1 जा 2 2 2 जा 4 म्हणजेच -2 हा आला x. आणि आता y ची व्हॅल्यू काढूया तर तो आहे डिटर्मिनंट ऑफ y अपॉन d इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ y आपल्याला आलाय 8 आणि d ची व्हॅल्यू 2 आलेली 2 1 जा 2 2 4 जा 8 देयरफॉर 4 हे आपलं झाले व्हॅल्यू x आणि y ची व्हॅल्यू जी आहे ती आपली झालेली आहे -2 and 4 आणि म्हणून सोल्युशन काय येईल आपलं देयरफॉर सोल्युशन x y इज इक्वल टू x ची व्हॅल्यू जी आहे ती -2 आहे आणि y ची व्हॅल्यू 4 आहे. अशा प्रकारचं आपलं हे सेकंड इक्वेशन हे सॉल्व झालेलं आहे. तर अशा प्रकारे ज्यावेळेस अशा प्रकारचे इक्वेशन येतात त्यावेळेस त्याला सुरुवातीला आपण ह्या पद्धतीत लिहून ह्या पद्धतीत आपण लिहिलेलं आहे आणि नंतर सॉल्व केलेलं आहे. हे लक्षात ठेवायचे. आता आपण थर्ड क्वेश्चन कर जाणार आहोत.
तर आपला जो थर्ड क्वेश्चन आहे तो पाहूया. तो क्वेश्चन आहे x + 2y = -1 and सेकंड इक्वेशन त्याच्यातला आहे 2x - 3y = 12. तर आपण याचं कंपेअरिंग करूया. कंपेअरिंग this equation with ax plus by = c we get आपल्याला काय मिळणार आहे a = a1 = 1 b1 = 2 and c1 = -1 and दुसऱ्या इक्वेशन मधून a2 = 2 b2 = -3 and c2 = 12. तर आपल्याला ह्या इक्वेशनचं ax + by = cc कंपेअर केल्यानंतर ह्या व्हॅल्यू भेटलेल्या आहेत आणि मग आपण डिटर्मिनंट शोधूया. पहिल्यांदा d ची व्हॅल्यू शोधूया. d = आपल्याला माहिती आहे d = काय आहे a1 a2 b1 b2. मग याची व्हॅल्यू जर आपण इथं प्रत्येक व्हॅल्यू लिहिली तर आपल्याला माहिती आहे a1 काय होईल इथं a1 1 into b2 किती आपला तर b2 आहे -3 minus b1 आपला आहे 2 into b1 2 आहे and a2 जो आहे तो आपला आहे 2. तर 1 into -3 तर इथे येईल -3 -4 is equal to -3 -4 is equal to -7. हे आपलं व्हॅल्यू झालेली आहे d ची. त्याच्यानंतर आपण सेकंड पाहूया. dx ची व्हॅल्यू शोधूया. डिटरमिनंट ऑफ x is equal to आपल्याला माहिती आहे की इथं होतं c1 c2 आणि इथं b1 b2. तर अशा प्रकारे त्याच्यानंतर आपण पाहूया याची व्हॅल्यू शोधूया. आपल्याला माहिती आहे c1 बरोबर -1 आहे c1 is equal to -1 into b2 ची व्हॅल्यू -3 आहे मायनस त्याच्यानंतर आपल्याला माहिती आहे b1 ची व्हॅल्यू is 2 into c2 ची व्हॅल्यू जी आहे ती 12 आहे is equal to तर पाहूया -1 into -3 is equal to always 3 only plus 3 minus 12 into 2 is equal to 24. 24 minus 3 किती होईल आपला तर -21. जी मोठी संख्या आहे तिचे आपण इथं किंमत दिलेली आहे तर -21 ही आपल्याला डिटर्मिनंट ऑफ x. त्याच्यानंतर आपण डिटर्मिनंट ऑफ y शोधूया. डिटर्मिनंट ऑफ y is equal to आपल्याला माहिती आहे की त्याची जी किंमत आहे ती ह्या फॉर्म्युल्यानुसार a1 a2 आणि c1 c2 याने आपण काढतो बरोबर. आपण आता व्हॅल्यू लिहिणार आहोत किंवा आणखीन सोपं जाण्यासाठी तुम्ही इथं पण जर व्हॅल्यू लिहिल्या तरी चालेल. a1 is equal to 1 त्याच्यानंतर a2 is equal to 2 त्याच्यानंतर c1 is equal to -1 and c2 is equal to 12. अशा प्रकारे लिहिलं तरी चालेल. आणि मग आपण याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. 1 into 12 minus -1 into 2 तर इथं होईल 12 मायनस हे -1 into 2 -2 is equal to 12 मायनस मायनस हा होईल +2 therefore 14. तर डिटर्मिनंट ऑफ y जो आहे तो आपल्याला आलेला आहे 14. तर आता आपण क्रेमर्स रूल नुसार आपण यांची व्हॅल्यू काय घेऊया तर काय होईल इथं बाय क्रेमर्स रूल लिहायचं असेल तरी किंवा बाय डिटर्मिनंट मेथड काय क्रेमर्स रूल काय होईल इथं x is equal to डिटर्मिनंट ऑफ x upon d. आपल्याला माहिती आहे डिटर्मिनंट ऑफ x आपला आलेला आहे -21 आणि डिटर्मिनंट ची व्हॅल्यू आलेली आहे -7. 7 1 जा 7 7 3 जा 21 मायनस मायनस आहे म्हणून प्लस झाला म्हणून x ची व्हॅल्यू जी आहे आपली x ची व्हॅल्यू ही आहे
3 आलेली आहे. y ची जे व्हॅल्यू आहे त्याच्यासाठी आपण मेथड वापरणार आहोत. डिटर्मिनंट ऑफ y अपॉन डिटर्मिनंट ऑफ y ची व्हॅल्यू आपल्याला आलेली आहे 14 आणि dt ची व्हॅल्यू आहे डिटर्मिनंट ऑफ y फक्त डिटर्मिनंट ची व्हॅल्यू आहे -7 7 1 जा 7 7 2 जा 14 त्याच्यामुळे आला -2 ही आपले y ची व्हॅल्यू आलेली आहे. तर सोल्युशन हे झालेले आहे सायमल्टेनियस इक्वेशनचं सोल्युशन x and y is equal to x ची व्हॅल्यू आलेली आपली 3 आणि y ची व्हॅल्यू आलेली -2. तर हे सोल्युशन झालं आपल्या थर्ड इक्वेशनचं. तर सोल्युशन आहे 3 and -2. तर अशा प्रकारे आपला हा जो आहे तो थर्ड क्वेश्चन संपलेला आहे. आपण आता फोर्थ क्वेश्चन कडे जाणार आहोत. आपण फोर्थ क्वेश्चन पाहणार आहोत. 6x - 4y is equal to -12 and second equation आहे 8x - 3y is equal to -2. तर आपण त्याच्यातलं सेकंड इक्वेशन आता आपण याचं कंपेअरिंग करूया. कंपेअर this equation with ax plus by is equal to c. तर आपण प्रत्येकाचं करणार आहोत. तर त्याच्या फर्स्टचं काय होईल मग we get काय भेटेल आपल्याला we get a1 is equal to 6 b1 is equal to -4 and c1 is equal to -12. त्याच्यानंतर सेकंड इक्वेशन मध्ये a2 is equal to 8 b2 is equal to -3 and c2 is equal to -2. हे आपल्याला व्हॅल्यू भेटलेले आहेत आणि त्याच्यानंतर आपण डिटर्मिनंट शोधूयाचं. therefore d is equal to आपल्याला माहिती आहे काय d is equal to a1 a2 b1 b2. आता याचं कंपॅरिझन आपण याच्याशी जर केलं तर डायरेक्ट व्हॅल्यू लिहूया आपण आधी. a1 6 a2 8 b1 -4 आणि b2 -3. आता याचं आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. तर इथं होईल 6 * -3 -4 * 8 is equal to पाहूया आपण काय होत आहे. 6 * 3 it is -18 -8 4 जा 32 -32 होईल. therefore -18 plus 32 is equal to 18 आणि 32 14 होईल. मायनस आणि प्लस आहे त्याच्यामुळे मायनस होईल आणि मोठ्या संख्येचं साइन जे आहे ते दिलं जाईल. त्याच्यामुळे आपले हे जो आहे d ची व्हॅल्यू किती आली 14 आली. त्याच्यानंतर आपण अशाच प्रकारे आपण आता डिटर्मिनंट ऑफ x शोधूया. तर आपल्याला त्याचा फॉर्म्युला माहिती आहे. डिटर्मिनंट ऑफ x is equal to c1 into and c2 इथं b1 and b2. आता आपण इथं डायरेक्ट व्हॅल्यू लिहूया. c1 ची व्हॅल्यू जी आहे -12 आहे. c1 ची व्हॅल्यू किती आहे -12 लिहिली. c2 ची व्हॅल्यू -2 आहे. त्याच्यानंतर b1 ची व्हॅल्यू -4 आहे आणि b2 ची जी व्हॅल्यू आहे ती -3 आहे. तर आता आपण याला क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. तर क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय होईल ते पाहूया आपण. इथं होईल -12 into -3 -4 into -2. अशा प्रकारे जर आपण ह्या व्हॅल्यू लिहिल्या तर अशा प्रकारचं आपलं क्रॉस मल्टिप्लिकेशन होईल. तर क्रॉस मल्टिप्लिकेशन झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे -12 into -3 12 3 जा 36 मायनस मायनस प्लस होईल म्हणून +36 -4 into -2 तर +18. therefore 36 -8 is equal to आपलं in 28. तर डिटर्मिनंट ऑफ x जो आहे तो 28 आलेला आहे. त्याच्यानंतर आपण डिटर्मिनंट ऑफ y शोधूया. तर आपल्याला माहिती आहे त्याचा फॉर्म्युला जो आहे तो आहे a1 a2 c1 c2 इज इक्वल टू आपल्याला आपण व्हॅल्यू लिहूया अशा प्रकारचं. तर a1 ची व्हॅल्यू आहे 6 आणि a2 ची व्हॅल्यू आहे 8
C1 ची व्हॅल्यू आहे -12 आणि C2 ची जी व्हॅल्यू आहे ती आहे -2. अशा प्रकारे मग इथं क्रॉस मल्टिप्लिकेशन होईल. तर 6 into -2 -12 into 8 is equal to 6 into 2 -12 minus 12 8 जा 96 -96. तर -12 minus minus plus is 96 -12 आणि 96 म्हणजेच होईल 84 प्लस बिगर संख्येचं साइन आहे ते द्यावं लागेल. तर अशा प्रकारे डिटर्मिनंट ऑफ y हा 84 आलेला आहे आपल्या. आणि आता आपण यांची x ची व्हॅल्यू पाहूया क्रेमर्स रूल नुसार. मग इथे लिहूया पाय क्रेमर्स रूल. x is equal to determinant of x upon determinant किंवा d is equal to determinant of x ची व्हॅल्यू आहे 28, d ची जी व्हॅल्यू आहे ती 14 आहे. त्याच्यामुळे 14 1 जा 14, 14 2 जा 18. तर 2 आलेली आहे x ची व्हॅल्यू. आणि आता आपण y ची व्हॅल्यू शोधूया. तर y ची व्हॅल्यू काढण्यासाठी आपल्याला determinant of y upon determinant is equal to determinant of y ची व्हॅल्यू जी आहे 84 आहे आणि आपल्या d ची व्हॅल्यू जी आहे ती 14 आहे. तर आपल्याला 84 upon 14 आलेले आहे. तर आपल्याला माहिती आहे 41 जा 14, 14 6 जा 84, तर 6 आलेली आहे. तर अशा प्रकारे जे सोल्युशन आहे सोल्युशन x y is equal to x ची व्हॅल्यू 2 आहे आणि y ची व्हॅल्यू 6 आहे. तर अशा प्रकारे आपलं जे सोल्युशन आहे ते सॉल्व झालेले आहे. तर त्याच्यामध्ये आपली व्हॅल्यू जे आहे 2 and 6 आलेली आहे. तर अशा प्रकारे हा फोर्थ जो क्वेश्चन आहे तो झालेला आहे. आपण आता फिफ्थ क्वेश्चन करणे जाऊ. तर आता आपण जो फिफ्थ क्वेश्चन आहे तो पाहणार आहोत. तो क्वेश्चन आहे 4m प्लस जो क्वेश्चन आहे तो आहे 4m प्लस 6n is equal to 54 and second one आहे 3m plus 2n is equal to 28. तर आपण आता इथं x आणि y च्या ऐवजी काय आलेले आहे m आणि n आले. तर तेच आपण करूया इथं. आफ्टर comparing this equation this with आता इथे x ऐवजी आपण an प्लस am प्लस bn इज इक्वल टू cc केलं तर काय होईल ते पाहूया. किंवा आपण ते घेत a1 इज इक्वल टू 4, b1 इज इक्वल टू 6 and c1 इज इक्वल टू 54. आणि सेकंड इक्वेशन मध्ये a2 is equal to 3, b2 is equal to 2 and c2 is equal to 28. अशा प्रकारचं आपल्याला व्हॅल्यू भेटलेले आहेत ना. त्याच्यानंतर आपण याचं डिटर्मिनंट शोधूया. d ची व्हॅल्यू शोधूया आपण. d is equal to आपल्याला माहिती आहे we know d is equal to a1 a2 b1 b2. आपण याचं कंपॅरिझन करूया. व्हॅल्यू लिहूया. a1 ची व्हॅल्यू 4 आहे, a2 ची 3 आहे, b1 ची 6 आहे आणि b2 ची 2 आहे. याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर काय होईल ते पाहूया आपण. तर याचं जर क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं आपण तर काय होईल 4 into 2 minus 6 into 3. तर काय होईल 4 2 जा 8 minus 6 3 जा 18. मग इथे व्हॅल्यू जी 8 minus 18 तर -10. तर डिटर्मिनंटची व्हॅल्यू जी आहे ती आलेली आपली -10. त्याच्यानंतर तर आपल्याला डिटर्मिनंट d ची व्हॅल्यू भेटलेली. आता आपल्याला इथं m आणि n व्हेरिएबल आहेत त्याच्यानुसार म्हणजे डिटर्मिनंट ऑफ m शोधायचं आहे सुरुवातीला. तर आपल्याला माहिती आहे की आपण जे मेथड आहे त्यानुसार आपल्याला इथं व्हॅल्यू जे आहेत त्या c1 and c2 b1 and b2 अशा प्रकारे येईल. तर याच्यामध्ये आपण परत व्हॅल्यू लिहून घेऊया.
C1 ची व्हॅल्यू आहे 54, C2 ची व्हॅल्यू आहे 28, B1 ची 6 and 2. आता आपण याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन करणार आहोत. तर 54 into 2 आणि दुसरं आहे 28 म्हणजे 6 into 28, तर इज इक्वल टू 54 into 2 108 minus 6 into 28 168 आणि मग minus 108 minus 168, तर -60 ही व्हॅल्यू येते डिटर्मिनंट ऑफ m ची. त्याच्यानंतर आपण डिटर्मिनंट ऑफ n शोधूया. तर डिटर्मिनंट ऑफ n आपण जी व्हॅल्यू घेणार आहोत ते आहेत a1 a2 and c1 c2. अशा प्रकारे आपण याच्या व्हॅल्यू घेणार आहोत. आपण इथे व्हॅल्यू लिहूया. a1 ची व्हॅल्यू जी आहे ती आहे 4, a2 ची व्हॅल्यू आहे 3, त्याच्यानंतर c1 ची व्हॅल्यू आहे 54 and c2 ची व्हॅल्यू आहे 28. त्याच्यानंतर आपण जर याचं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर इथं व्हॅल्यू येईल 4 into 28, त्याच्यानंतर जे आहे त्याच्यानंतर मायनस 54 into 3. तर आपल्याला माहिती आहे तर हा इन 112 मायनस 2 162. तर हे 162 आलं. तर याची व्हॅल्यू जी येईल ती -50, कारण बिग जे नंबर आहे त्याचं साइन येते आन्सरला, म्हणून -50 आला. तर आता आपण क्रेमर्स रूल नुसार आपण m and n ची व्हॅल्यू शोधूया बाय क्रेमर्स रूल. Value of m is equal to determinant of m upon determinant is equal to determinant of m आपला -60 आलाय. -60 determinant आपला -10 आहे, म्हणून -10. 10 1 जा 10, 10 6 जा 60. दोन्ही मायनस मायनस आहे, therefore both are minus, therefore answer will be +6. हे व्हॅल्यू इन m ची. त्याच्यानंतर n ची व्हॅल्यू शोधूया. तर डिटर्मिनंट ऑफ n अपॉन डिटर्मिनंट इज इक्वल टू, आपल्याला माहिती आहे की डिटर्मिनंट ऑफ n ची व्हॅल्यू -50 आहे अपॉन -10. 10 1 जा 10, 10 5 जा 50. तर मायनस मायनस प्लस होईल आणि therefore आन्सर विल बी 5. तर आपलं हे सोल्युशन जे आहे ते झालेलं आहे सोल्युशन m आणि n. m ची व्हॅल्यू जी आहे ती 6 आहे आणि n ची व्हॅल्यू जी आहे 5 आहे. तर 6 and 5 अशा प्रकारचं आपलं हे सॉल्व झालेलं आहे. 6 and 5 अशा प्रकारे आपलं हे m and n ची व्हॅल्यू आलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला शेवटचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नाकडे जायचे. तर आता आपण प्रॅक्टिस सेट 1.3 मध्ये शेवटचा जो क्वेश्चन आहे तो पाहणार आहोत. तर याचा सायमल्टेनियस इक्वेशन जे दिलेले आहे ते पाहूया आपण. 2x + 3y = 2 and second one is x - y upon 2 is equal to 1 upon 2. हे दोन इक्वेशन दिले तर आपण आता यांचा कंपॅरिझन करूया. आफ्टर comparing this with ax plus by is equal to c, we get, what do we get? याचं कंपॅरिझन जर इक्वेशन 1 चं कंपेअर केलं तर आपल्याला भेटतं a1 = 2, b1 = 3 and c1 = 2. त्याच्यानंतर नेक्स्ट जे आहे ते आहे a2 = 3, b2 = a2 = 1, b2 = -1 / 2. हे a1 x ला 1 आहे, y ला 1 / 2 आहे, and c = 1 / 2. अशा प्रकारे c2 हे कंपॅरिझन झालं. त्याच्यानंतर आपण याला
डी ची व्हॅल्यू शोधूया. आपल्याला माहिती आहे डी ची जे सूत्र आहे ते आहे a1 a2 and b1 b2. त्याच्यामध्ये आपण व्हॅल्यू लिहूया. a1 ची व्हॅल्यू 2 1 3 and -1/2. आता आपण याचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. तर इथं 2 * -1/2 -3 * 1 हा 2 जाईल हा 2 जाईल. तर इथं आहे -1 -3 * 1 3. तर -4 व्हॅल्यू आली आपली d ची. फक्त d ची व्हॅल्यू जी आहे ती -4 आलेली आहे. त्याच्यानंतर आपण व्हॅल्यू ऑफ डिटर्मिनंट ऑफ x शोधूया. तर आपल्याला माहिती आहे याचं येईल c1 c2 b1 b2. त्याच्यानंतर याची व्हॅल्यू लिहूया. आपल्याला माहिती आहे c1 2 आहे, c2 1/2 आहे, त्याच्यानंतर b1 हा 3 आहे आणि b2 -1/2 आहे. तर याचा आपण आता क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. तर क्रॉस मल्टिप्लिकेशन केल्यानंतर आपल्याला जे व्हॅल्यू भेटतात ते पाहूया. क्रॉस 2 * -1/2 मायनस द सेकंड ब्रॅकेट मध्ये 3 * 1/2. तर आपल्याला याचं कंपॅरिझन करायचंय. तर हा 2 आणि हा 2 जाईल. मग इथं राहिला फक्त -1 -3 * 1 3/2. आता यांचं मायनस होत नाही त्याच्यासाठी आपल्याला जो डिनोमिनेटर आहे तो सेम करावा लागेल. त्याच्यासाठी क्रॉस मल्टिप्लिकेशन करूया. 2 * -1 -2 आणि -3/2 असं येईल. तर याच्या पुढे व्हॅल्यू येईल -2/3 तर -5/2. ही झाला डिटर्मिनंट ऑफ x ची जी व्हॅल्यू आहे ती आपली आलेली आहे -5/2. -5/2 ही डिटर्मिनंट ऑफ जो x आहे त्याची व्हॅल्यू जी आहे ती आपली आलेली आहे. तर -5/2 ही डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू आलेली आहे. तर डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू आल्यानंतर आपण आता डिटर्मिनंट ऑफ इथं आपण काय केलंय ते लक्षात घ्या. -1 -3/2 आहे. हे आपल्याला यांच्यामध्ये मायनस करण्यासाठी आपल्याला याचा डिनोमिनेटर सेम लागतो. म्हणून आपण क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं. -1 * 2 -2 आणि 3 * 1 -3 आणि 2 * 1 2 झाला. -2 -3 -5/2 हे आपला आन्सर आलेले डिटर्मिनंट ऑफ x आलेला आहे. आता आपण डिटर्मिनंट ऑफ y शोधूया. तर त्याच्यासाठी जे फॉर्म्युला आहे त्याच्यामध्ये a1 a2 and c1 and c2 यांच्या व्हॅल्यू लिहूया आपण. ज्या व्हॅल्यू आहेत त्या a1 ची व्हॅल्यू आहे 2, a2 ची व्हॅल्यू आहे 1, त्याच्यानंतर c1 ची व्हॅल्यू आहे 2 आणि c2 ची व्हॅल्यू आहे 1/2. तर आपण याचा जर आता क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं तर 2 * 1/2 - 2 * 1 होईल इज इक्वल टू हा 2 जाईल हा 2 जाईल 1 - 2 इज इक्वल टू -1. हे डिटर्मिनंट ऑफ y ची व्हॅल्यू आलेली. तर आता आपण क्रेमर्स रूल नुसार x आणि y ची व्हॅल्यू लिहा. देयरफॉर फ्रॉम क्रेमर्स रूल तो काय होईल x इज इक्वल टू डिटर्मिनंट ऑफ x अपॉन डिटर्मिनंट. तर डिटर्मिनंट ऑफ x ची व्हॅल्यू जी आहे -5/2 आणि डिटर्मिनंट ची व्हॅल्यू जी आहे ती -4 आलेली. तर आपण याला आपण -5/2 इन डिवाइडेड बाय 4. तर याचं रेसिप्रोकल होईल -5/2 into -4 आहे हा -1/4. तर याचं आन्सर येईल -5 into हे दोन्ही मायनस मायनस प्लस होईल. तर त्याच्यामुळे -8
मायनस मायनस प्लस झालं तर 5/8. तर ही x चं जे व्हॅल्यू आहे ती 5/18. त्याच्यानंतर आपण y ची व्हॅल्यू काढूया. तर y च्या व्हॅल्यूचा जो फॉर्म्युला आहे तो आहे डिटर्मिनंट ऑफ y अपॉन d. तर डिटर्मिनंट ऑफ y ची जी व्हॅल्यू आहे ती -1 आहे आणि d ची व्हॅल्यू जी आहे ती -4 आहे. त्याच्यामुळे याची जी व्हॅल्यू आहे y ची व्हॅल्यू येईल 1/4. दोन्ही मायनस मायनस प्लस होणार आहे त्याच्यामुळे 1/4. तर आपल्याला हे सोल्युशन जे भेटलेले आहे सोल्युशन x and y is equal to x ची व्हॅल्यू जी आहे ती आली 5/8 आणि y ची व्हॅल्यू जी आली 1/4. हे झालं सोल्युशन झाले 5/8 and 1/4. तर अशा प्रकारे आपला प्रॅक्टिस सेट 1.3 हा संपलेला आहे.